Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. हॅलो फ्रेंड्स, आज आपण सेकंड चॅप्टरचा म्हणजेच द सॉन्ग ऑफ सॉंग्स म्हणजेच गाण्यांचे गाणे या चॅप्टरचा चिटचॅट पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आपल्या चिटचॅट सेशनला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, डू यू लाईक टू लिसन टू म्युझिक ऑर सॉंग्स? तुम्हाला संगीत किंवा गाणी ऐकायला आवडतात का? आन्सर, येस, आय लाईक टू लिसन म्युझिक इन माय फ्री टाईम. मला माझ्या मोकळ्या वेळेमध्ये गाणी आणि संगीत ऐकायला खूप आवडतं. दुसरा प्रश्न आहे, व्हॉट टाईप ऑफ सॉंग्स डू यू सिंग? तुम्ही कोणत्या प्रकारची गाणी गाता? आन्सर, आय सिंग सॉंग्स ऑफ हिंदी बॉलिवूड मूवीज. मी हिंदी बॉलिवूड मूवीजमधले जे काही गाणी आहेत ती गाते. थर्ड, हु इज युअर फेवरेट सिंगर? तुमचा आवडता गायक किंवा आवडती गायिका कोण आहे? याचा आन्सर आहे, माय फेवरेट सिंगर इज अरिजित सिंग. फोर्थ, व्हेन डू यू सिंग? तुम्ही केव्हा गाता? आन्सर, वेन एव्हर आय एम फ्री अँड गेट टाईम म्युझिक आय सिंग. मी जेव्हा जेव्हा फ्री असते आणि मला गाणं म्हणण्यासाठी वेळ मिळतो तेव्हा तेव्हा मी गाणे म्हणत असते. पाचवा प्रश्न आहे, डू यू प्रॅक्टिस सिंगिंग अंडर अ गायडन्स ऑफ अ गुरु? तुम्ही एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली गाण्याचा रियाज करता का? आन्सर, नो, आय डू नॉट प्रॅक्टिस सिंगिंग अंडर द गायडन्स ऑफ अ गुरु. आय लिसन अँड ट्राय टू imitate. सिक्स्थ क्वेश्चन आहे, व्हॉट इज डिफरन्स बिटवीन फोक म्युझिक अँड क्लासिकल म्युझिक? लोकसंगीत आणि शास्त्रीय संगीत या दोन्हीत काय फरक आहे? आणि याचा आन्सर आहे, क्लासिकल म्युझिक इज बेस्ड ऑन डिसिप्लिन्ड राग्स. Second, strict rules of rhythm and patterns. In opposite to folk music comes from the heart. It is the music of traditional popular music style of the region or communities. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपलं चिटचॅट संपतो. तर आता आपल्याला काही इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स दिले गेलेत ते देखील आपण पाहणार आहोत. फर्स्ट इंट्रोडक्टरी क्वेश्चन्स आहे, डिस्कस विथ युअर फ्रेंड्स अँड राईट डाऊन द नेम्स ऑफ 5 to 6 म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स अँड यूज्ड इन वेस्टर्न म्युझिक. इथे आपल्याला इंडियन आणि वेस्टर्न म्युझिकमध्ये वापरले जाणारे इन्स्ट्रुमेंट्स लिहायचे आहेत. फर्स्ट ऑफ ऑल आपण इंडियन इन्स्ट्रुमेंट्स पाहूया. फर्स्ट, तबला, मृदंगम, शेहनाई, सितार, सारंगी, फ्लुईट, हार्मोनियम. त्याचप्रमाणे आता वेस्टर्न म्युझिकमध्ये वापरले जाणारे इन्स्ट्रुमेंट आता आपण पाहूया. फर्स्ट, ड्रम, व्हायोलिन, कीबोर्ड, हार्प, सेलो, गिटार. इथे आपला पहिला इंट्रोडक्टरी प्रश्न संपतो. आता आपण दुसऱ्या इंट्रोडक्टरी प्रश्नाकडे वळूया. तो आहे, अ राग और राग इज अ म्युझिक piece in Indian classical music which is sung or played in a fixed combination of 5 to 6 basic musical tones. From any singer, musician or the internet, write down the names of any 5 rags on what occasion they are best sung. राग ही हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील 5 ते 6 मूळ स्वरांची विशिष्ट रचना करून गायली अथवा वाजवली जाणारी स्वरावली होय. एखाद्या गायक किंवा संगीतकाराकडून किंवा अंतर्जालावरून कोणत्याही 5 रागांची नावे मिळवा आणि ते केव्हा कोणत्या प्रहरी गायली जातात ते लिहा. आन्सर, राग अँड ओकेशन्स. फर्स्ट, राग मलकन्स, लेट नाईट. सेकंड, राग भैरवी, मॉर्निंग. थर्ड, राग पूर्वी, आफ्टरनून. फोर्थ, राग मारवा, इव्हिनिंग. फिफ्थ, राग कल्याण, नाईट. सिक्स्थ, राग काफी, एनी टाइम. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला द सॉन्ग ऑफ सॉंग्स या चॅप्टरचा चिटचॅट सेशन संपतो. याप्रमाणेच या चॅप्टरच्या वर्कशॉपचा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 8th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.